पुण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पाणी कमी आहे. आत्ताचा जो साठा आहे तो जेमतेम 5 महिने पुरेल असा आहे. त्यातही म्हणजे उद्योग आणि कमर्शियल वापरासाठी जर पाणी कमी केलं तर अशा परिस्थितीमध्ये काय नियोजन आहे? कालवा समितीमध्ये काय चर्चा झाली? पालकमंत्र्यांनी या संदर्भात काही सूचना दिल्या का? कालवा समितीची बैठक आताच संपलेली खडकवासला प्रकल्पाची. ह्याच्यामध्ये आम्ही विनंती केली दादांना की पुणे शहराचं पाणी कमी करू नका. वाढतं पुणे शहर आहे. पुण्याची उपनगरे बऱ्याच लोकसंख्या आहे आणि ह्या लोकसंख्येला आज पाणी पुरत नाही आहे. तुम्ही पाणी कपात करू नका अशी विनंती केलेली आणि ती विनंती आज बैठकीमध्ये दादांनी सूचना दिल्यात की पुणे शहराला पाणी कमी पडून देऊ नका. आणि आम्ही मागणी केली तर पुणे शहराला आज आपण म्हणल्याप्रमाणे पाणी साठा कमी गेल्या वर्षीपेक्षा, पण आता अजून ते थोडे दिवसामध्ये नियोजनाचा भाग म्हणून प्रत्येक बैठक बोलवणार आहेत, पण आज आत्तापर्यंत तरी पुण्याचे पाणी कपात करणार नाही असं त्यांनी सूचना दिली. शहरामध्ये पाण्याची टंचाई भरपूर आहे. पाणी कपात जरी पाणी जे आहे ते शहरात भेटतच नाही बऱ्याच उपनगरामध्ये. ना आता आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही दादांशी बोललो आहे बैठकीमध्ये की पुण्याच्या पाण्याची कपात करू नका. पाणी वस्तुस्थिती खरी आहे की धरणामध्ये आज पाणी नाही आहे, उपनगरं वाढलेली आहेत, पाणी पुरत नाही आहे, पण त्यातही शेतकऱ्यांना बी आवत न जाणार आहे, पण ती थोडीफार कमी करून पुणे शहराला पाणी द्यावं अशी आम्ही विनंती केली. दादांनी त्याच्या सूचना दिल्यात आणि पुणे शहराला पाणी मिळणं अशी शक्यता आहे. ड्रग्ज प्रकरणामधला दुनिया सध्या परदेशात पडून गेलेला आहे. परदेशामधनंच आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विकणाऱ्या सगळे गुन्हेगार आहेत ही वस्तुस्थिती मी वर्षभर बोलतो आहे. आणि तो पळून गेला असेल तर तो आज न उद्या सापडन, पण तो दुनिया पळून गेला असेल तरी त्याची जी काही खाली लोक आहेत ती सापडतील ना. नाही ते ड्रगचा विषय तर आम्ही बोलतोच आहे नेहमी आणि आजही ते बोललेलं आहे, पण ते म्हणले ते दौंड तालुक्यामध्येच कुरकुम इथं ज्या पद्धतीनं साठा सापडला आहे आणि अशा पद्धतीने त्यांचाही मतदारसंघ जवळचा आहे, म्हणजे दादांचाही मतदारसंघ जवळचा आहे, पण अशा पद्धतीनं नुसतं पुणे कुरकुम नाही आहे. राज्यामध्ये सगळ्यात जिथे जिथे MRDC आहेत त्या त्या ठिकाणी आता त्यांनी तिथं आपल्याला साठे सापडलेत. त्यांनी तिथं पोलिसांना पाठवून रेड करावेत आणि चौकशी करावी, संबंधित लोकांना त्यांनी तसे आदेश द्यावेत. भाऊ, लोकसभा निवडणुकीसाठी तुम्ही इच्छुक आहात, लवकरच लोकसभा निवडणूक लागेल, भाजपकडनं जगदीश मुळीक असतील असं जवळपास चित्र स्पष्ट होत आहे, या लढतीकडे कसं तुम्ही पाहता आणि त्यांनी तुमच्यावर टीका देखील केलेली आहे तेच त्यामागचं कारण दिसत आहे. मी माझ्या पक्षाला उमेदवारी मागितली, माझ्या पक्षाने उमेदवारी दिली तर मी लढणार आणि जिंकणार. उमेदवार कोण असला तो त्याच्यापेक्षा निवडणूक कशी लढवायची ही पुणेकर ती निवडणूक हातामध्ये घेतील आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून देतील. जगदीश मुळीकांनी तुमच्यावर टीका केलेली आहे, तुम्हाला आव्हान दिलेलं आहे. चंद्रकांत दादा एकदा बोलले तर आपण बघितलंय, आता ते बोलतील त्यांना पुणेकर उत्तर देतील, आता मी देऊ शकत नाही. नाही मी सांगितलं ना, चंद्रकांत दादांनी जे बोलले तेच हे बोलत आहेत, समोरच्याला कमी लेखतात, त्यामुळे त्यांना उत्तर पुणेकर देतील आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे, थोडी जगदीश मुळीकांचा उमेदवार आहे. त्यांना आव्हान वाटते म्हणून असं बोलतात? नाही ते पाडणार आहेत. तिकीट मिळेल त्यांना काय माहिती मिळतं का? नाही तुम्हाला मिळेल. मला बघू ना, पक्षाने दिले तर मी लढणार ना. काय समस्या? सगळे आता मव्याचे सगळे मोठमोठे नेते येतात, तुम्ही काय खर्चाचं प्रेझेंटेशन कसं करणार उमेदवार म्हणून? ना उमेदवार म्हणून पुणेकर करणार. पुणेकर करतात ना, रोज सांगतात ना आमच्या पक्षाला सगळ्यांना, वर्तमानपत्र सांगतात. तुम्ही आज सातत्यानं मी पुणे शहरात फिरतो तर लोक बोलतात, पक्ष विचार कर, जर वाटलं पक्षाला धंगेकर निवडून येतो मला देतील. भाजपकडनं आता असं काय, आता एकूण सगळे ते बातम्या सुरू आहेत की आता कोथरूडला मेहता ताईला मिळालं, कोथरूडला नाही मग इकडं वडगाव शेरीतनं मुळीकांना मिळालं, असं ते सगळे गणित मांडली जात आहेत. नाही बघा, मला पक्षाने तिकीट दिलं तर मी लढणार आणि जिंकणार, उमेदवार कोणी का असणार त्यांचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.